अहमदनगर जिल्ह्याला प्राचीन काळापासून ते शिवकाळापर्यंतचा एक मोठा इतिहास आहे। या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया नेवासे तालुक्यातील दुर्लक्षित परमानंद स्वामी या मठाबद्दल। मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपल्याला अनेक पुरातन मंदिरांचे भग्नावशेष दिसतात। मठाच्या मुख्य इमारतीबाहेर एक दगडी मुखमंडप बांधलेला आहे आणि सभा मंडपात प्रवेश करण्यासाठी दगडी चौकट सुद्धा तयार केलेली आहे। सभा मंडपातून समाधी कक्षात जायचे असल्यास अतिशय अरुंद जागेतून जावे लागते। या समाधी कक्षाची पडझड झाली आहे। समाधीच्या बाजूला एक लाकडी दिवा सुद्धा दिसतो। येथे स्त्रियांना प्रवेश वर्जित आहे। मठाच्या प्रांगणात एक विशाल झाड आहे आणि त्याखाली 4 फूट व्यासाचे धान्य दळण्यासाठी वापरायचे जाते दिसून येते। तसेच एक खूप मोठा वरवंटा सुद्धा तिथे दिसतो। यावरून येथे पूर्वी मोठे धार्मिक क्षेत्र अस्तित्वात असावे असं वाटतं। मोठ्या प्रमाणावर अन्नदान येथे केलं जात असावं। बाजूलाच असलेल्या मंदिरासारख्या वास्तूमध्ये परमानंद स्वामींच्या 3 अज्ञात शिष्यांच्या समाधी आहेत। मठाच्या छतावर विटांची सुंदर नक्षीकाम केलेले बांधकाम दिसते। येथून दिसणारा मुळा नदीचा प्रवाह विलोभनीय आहे। परमानंद स्वामींनी उपासनेसाठी ही जागाच का निवडली हे ते सहज लक्षात येते। शहाजीराजेंनी ही कडी स्वामी परमानंदांसाठी बांधली असे गावकरी सांगतात। ठोस कागदपत्रे उपलब्ध नाहीत। इतिहास अभ्यासकांनी संशोधन करण्याची गरज आहे। काळाच्या ओघात आणि आपले अज्ञान यामुळे या जागेची बरीच दुरावस्था झालेली आहे। तरी सुद्धा येथे आल्यावर आपण काळाच्या मागे जातो, आपल्या समृद्ध आध्यात्मिक इतिहासाची अनुभूती घेतो। या जागेला नुकतंच भारतीय पुरातत्व विभागाने क दर्जा दिला असल्या कारणाने आता आणखी दुरावस्था होणार नाही ही आशा आहे। मठामध्ये एक पुरातन शिवमंदिर सुद्धा आहे। येथे नित्य पूजा केली जाते।
आपला सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि धार्मिक वारसा आपल्या येणाऱ्या पिढीपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवणे हा ट्रेकॅम धरोहरचा मूळ उद्देश आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ट्रेकॅपचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.